10 आणि 1 11. 10 आणि 2 12. 10 आणि 3 13. 10 आणि 4 14. 10 आणि 5 15. 10 आणि 6 16. 10 आणि 7 17. 10 आणि 8 18. 10 आणि 9 19. 10 आणि 10 20. 20 आणि 1 21. 20 आणि 2 22. 20 आणि 3 23. 20 आणि 4 24. 20 आणि 5 25. 20 आणि 6 26. 20 आणि 7 27. 20 आणि 8 28. 20 आणि 9 29. 20 आणि 10 30. आता आपल्याला उलट क्रमाने वाचायचंय. कसं वाचायचंय? 20 आणि 10 30. 20 आणि 9 29. 20 आणि 8 28. 20 आणि 7 27. 20 आणि 6 26. 20 आणि 5 25. 20 आणि 4 24. 20 आणि 3 23. 20 आणि 2 22. 20 आणि 1 21. 10 आणि 10 20. 10 आणि 9 19. 10 आणि 8 18. 10 आणि 7 17. 10 आणि 6 16. 10 आणि 5 15. 10 आणि 4 14. 10 आणि 3